तळोजा अमॅडीसीतील पंचामृत डेअरीच्या मुजोर प्रशासनाविरोधात स्थानिक बेरोजगार उत्कर्ष समितीच्या वतीने शुक्रवारी तीव्र आंदोलन करण्यात आले. कामगारांच्या न्याय हक्कासाठी करण्यात आलेल्या या तीव्र आंदोलनात भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर सहभागी झाल्यामुळे आंदोलनकर्त्यांचे मनोधैर्य वाढले होते. 17 मार्च पर्यंत कामगारांना न्याय मिळाला नाही तर यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी कंपनी प्रशासनाला देण्यात आलाय. तळोजा एमआयडीसीतील पंचामृत डेअरीच्या मुजोर व्यवस्थापनाने स्थानिकांना रोजगारापासून डावलण्याचा प्रयत्न चालवलाय. त्याविरोधात पनवेल तालुक्यातील पडघी येथील स्थानिक बेरोजगार उत्कर्ष समितीच्या वतीने शुक्रवारी प्रतिकात्मक स्वरूपात तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह सभापती अमर पाटील, भाजपचे तालुका सरचिटणीस प्रल्हाद केणी, नगरसेवक जगदीश गायकवाड, दिनेश खानावकर, शिवसेनेचे जिल्हा सल्लागार बबन पाटील, एकनाथ देशेकर, परेश पाटील आदी मान्यवर सहभागी झाले होते. रणरणत्या उन्हात करण्यात आलेल्या या आंदोलनात युवक आणि महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. यावेळी आंदोलनकर्त्यांची भूमिका मांडताना आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले की कंपनी व्यवस्थापनाने स्थानिकांवर अन्याय केला तर या कंपनीतून दुधाचा एक थेंबही बाहेर जाऊ देणार नाही. हे केवळ प्रतिकात्मक आंदोलन होतं. यापुढे अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. आणि या दृष्टिकोनातून हे स्थानिक बेरोजगार उत्कर्ष संघर्ष समितीचं पडघ्याचं आम्ही हे पत्र निवेदन हे आज यांना द्यायचं ठरवलेलं होतं. या दृष्टिकोनातून विविध राजकीय पक्षांची आम्ही सारी मंडळी इथं एकत्रित आलेलो आहोत. कारण पक्ष हा विषय बाजूला ठेवून ज्यावेळेला आम्ही इथं येतो त्यावेळेला ती भावना किती तीव्र आहे हे इथल्या कंपनीच्या व्यवस्थापनानं समजण्याची आवश्यकता आहे. आणि रीत सर यांना नोटीस देऊन आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. अशा वेळेला आमच्या भावना समजून घेणं आणि शक्य झालं जर एखादं प्रशासन सकारात्मक असतं कंपनीचं तर स्वतःहून चर्चेला आलं असतं. आज मोर्चा जो दिला नसता त्याच्याच आधी चर्चेला आलं असतं. पण कंपनीचं प्रशासन इतकं मुजोर दिसतंय की मोर्चा काढून देखील यांना तसूभर फरक पडलेला नाही. निवेदन स्वीकारायला या असं पोलीस सांगतायत. पोलिसांवरती यांचा विश्वास नाही. अशा पद्धतीनं हे प्रशासन जर काम करतंय तर एकतर हे प्रशासन खूप घाबरट आहे किंवा हे खूप मुजोर आहे. काय आहे ते पोलिसांनी लक्षात घ्यावं. आणि आमचं या ठिकाणी इतकंच म्हणणं आहे की आम्ही यांच्याकडं मागणी करतोय इथे जे जे जो जो रोजगार हा इथल्या स्थानिकाला पडघे ग्रामस्थांना शक्य आहे तो त्यांनी दिला पाहिजे. आणि तो जर ते आम्हाला द्यायला तयार नसतील तर कंपनीचं एक दूध लिटरचं प्रोडक्शन आम्ही बाहेर जाऊ देणार नाही. हा आमचा सगळ्यांचा निर्णय आहे.